नमस्कार. आज श्रावण शुक्ल एकादशी शके 1937 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे महापालिकेचा स्कॉच ऑर्डर ऑफ मेरिट या पुरस्कारानं गौरव होणार. सार्वजनिक ठिकाणी मोफत वायफाय सुविधेसाठी पोलिसांची परवानगी आवश्यक. आणि ठाणे महापालिकेला या आर्थिक वर्षात स्थानिक संस्था करापोटी 150 कोटींची तूट अपेक्षित. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणेवार्ता.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणेवार्ता.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर. ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. ठाणे महापालिकेला स्कॉच ऑर्डर ऑफ मेरिट या पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. पुढील महिन्यात हा पुरस्कार महापालिकेला प्रदान केला जाणार आहे. स्मार्ट ई गव्हर्नर स्पर्धेत ऊर्जा कार्यक्षमता आणि पर्यावरणपूरक एलईडी दिव्यांचा वापर, तसंच शहरातील मंदिरं आणि उत्सव काळात जमा होणाऱ्या निर्माल्यापासून खतनिर्मिती या प्रकल्पांची देशातील 40 उत्कृष्ट प्रकल्पांमध्ये निवड करण्यात आली आहे. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर सामाजिक आणि आर्थिक क्षेत्राशी निगडीत समस्या आणि इतर विषयांवर 1997 पासून स्कॉच ग्रुप काम करत आहे. स्कॉच ग्रुपतर्फे नुकतंच स्मार्ट ई गव्हर्नर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार, स्थानिक स्वराज्य संस्था अशी विविध 400 नामांकनं नोंदवण्यात आली होती. त्यातून ठाणे महापालिकेच्या विद्युत विभागानं शहरामध्ये कार्यान्वित केलेल्या ऊर्जा कार्यक्षमता आणि पर्यावरणपूरक एलईडीचा रस्त्यांवरील दिव्यांसाठी वापर हा प्रकल्प आणि प्रदूषण नियंत्रण कक्षानं शहरातील मंदिरं आणि उत्सव काळात जमा होणाऱ्या निर्माल्यापासून खतनिर्मिती या प्रकल्पांचं सादरीकरण केलं होतं. भारतातील उत्कृष्ट 40 प्रकल्पांमध्ये या 2 प्रकल्पांची निवड झाली असून यासाठी ठाणे महापालिकेला स्कॉच ऑर्डर ऑफ मेरिट या पुरस्कारानं पुढील महिन्यात गौरवण्यात येणार आहे. अपारंपरिक ऊर्जेची यंत्रणा कार्यान्वित करणं आणि तिचा प्रसार करणं यासाठी ठाणे महापालिकेनं केलेल्या प्रयत्नांची दखल घेत केंद्र सरकारच्या अपारंपरिक ऊर्जा मंत्रालयानं महापालिका गटांमध्ये ठाण्याला 3rd क्रमांकाचा पुरस्कार जाहीर केला आहे. हा पुरस्कार उद्या केंद्रीय ऊर्जा मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते महापालिकेला प्रदान केला जाणार आहे. स्थानिक संस्था करामध्ये 150 कोटी रुपयांची तूट अपेक्षित असल्यानं प्रत्येक विभागानं वसुलीचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावेत असे आदेश महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी दिले आहेत. महापालिका आयुक्तांनी काल सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन आर्थिक स्थितीचा आढावा घेतला, त्यावेळी त्यांनी हे आदेश दिले. यावर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये विविध विभागांना वसुलीचं उद्दिष्ट देण्यात आलं आहे. त्यामध्ये कुठलीही सूट मिळणार नसून संबंधित विभाग प्रमुखांनी आर्थिक वसुलीचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहनही पालिका आयुक्तांनी या बैठकीत केलं. स्थानिक संस्थाकरामध्ये अंदाजे 150 कोटींची तूट या आर्थिक वर्षात येणार आहे. त्यामुळे मालमत्ता कर, पाणीपट्टी, अग्निशमन दल, शहर विकास विभाग, स्थावर मालमत्ता आणि जाहिरात विभागानं त्यांना दिलेली वसुलीची उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावेत असे आदेश त्यांनी दिले. प्रत्येक विभाग प्रमुखानं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी काय करायला हवं याचा एक अहवाल 1 आठवड्यात सादर करावा असं आवाहन पालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी केलं आहे. परिवहन कर्मचाऱ्यांच्या थकबाकीसाठी तारखांवर तारखा दिल्या जात असून आता याबाबत उद्या निर्णय घेतला जाणार आहे. परिवहन सेवेच्या कर्मचाऱ्यांची गेल्या अनेक वर्षांपासूनची थकबाकी प्रलंबित असून अनेकदा आंदोलनं करूनही ती कर्मचाऱ्यांना मिळू शकलेली नाहीत. यामुळे परिवहन कर्मचाऱ्यांनी स्वातंत्र्यदिनाच्या दिवशी चक्का जाम आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनानंतर 17 ऑगस्टच्या बैठकीत सकारात्मक तोडगा काढण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. पण 17 ऑगस्टच्या बैठकीत 25 ऑगस्टला निर्णय होईल असं सांगण्यात आलं. पण आता पुन्हा उद्याचा वायदा देण्यात आला आहे. पालकमंत्र्यांकरवी मध्यस्थीचे प्रयत्न आता सुरू करण्यात आल्यामुळे
उद्याच्या बैठकीत निर्णय होईल अशी परिवहन कर्मचाऱ्यांना अपेक्षा आहे. ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराई पासून मुक्तता मिळवा. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील ठाणेवार्ता.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणेवार्ता.com. डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यांपिढ्यांचं जिवाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञान युक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वे पथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा. ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. सध्या नाना प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये वाढ होत असल्यानं एकूणच न्याय यंत्रणेवर ताण पडत असल्याचं प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती राजेंद्र सावंत यांनी कल्याणमध्ये बोलताना केलं. कल्याण रेल्वे न्यायालयाच्या नवीन इमारतीचं आणि जलदगती न्यायालयातील 2 नूतनीकृत मजल्यांचं उद्घाटन न्यायमूर्ती राजेंद्र सावंत यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. दिवसेंदिवस विविध प्रकारच्या गुन्हेगारीत वाढ होत आहे, त्यामुळे फौजदारी स्वरूपाचे दावे वाढले आहेत. त्याच जोडीला दिवाणी दाव्यांमध्ये सुद्धा वाढ झाली आहे. माहिती तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे सायबर गुन्हेही वाढले आहेत. एकूणच न्याय यंत्रणेवरील ताण वाढत असून लवकरात लवकर दावे निकाली काढणं हे एक आव्हान आहे. जलदगती न्यायालयाच्या स्थापनेमागे न्याय लवकर मिळावा हीच भूमिका होती असं राजेंद्र सावंत यांनी सांगितलं. न्यायालयाकडे लोक विश्वासानं पाहतात, त्यामुळे तो विश्वास सार्थ ठरेल असं काम न्याय यंत्रणेकडून व्हायला हवं अशी अपेक्षा न्यायमूर्ती मनोज संकलेचा यांनी व्यक्त केली. न्यायालयासारख्या महत्वाच्या संस्थांमधून तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर झाल्यास सर्वसामान्यांना जलद गतीनं न्याय मिळण्यास मदत होईल अशी आशा न्यायमूर्ती नितीन जामदार यांनी व्यक्त केली. सध्या इंटरनेटचा जमाना असून या इंटरनेटसाठी वायफाय सुविधा पुरवण्याचं पेव फुटलं आहे. मात्र ठाणे पोलिसांनी सार्वजनिक ठिकाणी मोफत वायफाय सुविधा देण्याआधी परवानगी घेणं बंधनकारक केलं आहे. इंटरनेटच्या माध्यमातून होणाऱ्या गुन्ह्यांपासून सुरक्षित राहण्यासाठी सर्वांनी डिजिटली साक्षर होणं गरजेचं आहे. यासाठी ठाणे महापालिका, ठाणे पोलीस आणि संस्कृती प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमानं वायफाय सुरक्षित ठाणे या योजनेअंतर्गत डिजिटल साक्षर करण्याची मोहीम राबवण्यात येत आहे. या उपक्रमांतर्गत वायफाय इंटरनेट तज्ञांचा चमू शाळा, महाविद्यालय, मॉल, चित्रपटगृह अशा सार्वजनिक आणि घरगुती ठिकाणी असुरक्षित वायफाय शोधून सुरक्षित वायफाय कसं करावं याविषयी मार्गदर्शन करणार आहे. एखाद्या ठिकाणी असुरक्षित वायफाय आढळल्यास 98 928 74 117 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. बाळगंगा धरण प्रकल्पातील आरोपींच्या घरावर टाकलेल्या छाप्यात बरीच मालमत्ता आढळली आहे. ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं बाळगंगा धरण प्रकल्पातील गैरव्यवहार प्रकरणात ठेकेदारासह 6 अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल केले होते. या सर्वांच्या तपासणीत मोठी मालमत्ता आढळली आहे. या प्रकल्पाचे ठेकेदार निसार खत्री यांच्याकडे मुंबईतील खार भागात 4 इमारती, 120 तोळे सोनं, 3 किलो चांदी आणि 3 मर्सिडीज, 3 ऑडीसह एकूण 13 गाड्या मिळाल्या आहेत. कोकण पाटबंधारे विकास महामंडळाचे संचालक गिरीश बाबर यांच्याकडे 32,500 रोकड आणि राहुरी इथे जमीन आढळली आहे. मुख्य अभियंता बाळासाहेब पाटील यांच्याकडे 68 लाखांची रोकड तसंच पत्नीच्या नावे गाडी, कोल्हापूर सोलापूर इथे बंगले तसंच कुटुंबियांसह स्वतःच्या नावे काही एकर जमिनी आहेत. अधीक्षक रामचंद्र शिंदे यांच्याकडे 18,81,000 रोकड, 9.5 तोळ्यांचे सोन्याचे दागिने, पुण्यात 2 सदनिका, वडिलोपार्जित घर आणि मोहोळ इथे 5 एकर जमीन. कार्यकारी अभियंता आनंद काळुखे यांच्याकडे 3.25 लाखांची रोकड, कल्याणमध्ये 3 सदनिका, दुकान, गाळे, 85 तोळ्यांचे सोन्याचे दागिने, 2 इनोव्हा कार आणि 10 गुंठे जागा आहे. सहाय्यक अभियंता राजेश रिठे यांच्याकडे 48,000 रोकड, ठेकेदार संजय दाते यांनी दिलेल्या सदनिकेसह 3 सदनिका, 35 लाखांची जमीन आहे. तर शाखा अभियंता विजय कासट यांच्याकडे 5.25 लाखांची रोकड आणि 19 तोळे सोन्याचे दागिने आढळले आहेत. शिवसेनेचे तत्कालीन जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांची 15वी पुण्यतिथी आज धीरगंभीर वातावरणात संपन्न झाली.
ठाण्यातील शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी शक्तीस्थळावर जाऊन आनंद दिघे यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. आमदार एकनाथ शिंदे, आमदार प्रताप सरनाईक यांच्यासह अनेक नेते कार्यकर्त्यांनी शक्तीस्थळावर येऊन श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी समाधीस्थळ दर्शन घेण्यासाठी असंख्य चाहत्यांची गर्दी झाली होती. दिघे यांच्या आनंद आश्रमातील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली.